हे गाइज, वेलकम बॅक टू माय चॅनल. कशा आहात? आज आहे संडे आणि उद्याला आहे संक्रांत. बघू आता संक्रांतीची कशी तयारी असते, काय असते. आजपासून ना सगळं बाहेर दंगा सुरू आहे पोरांचा, अक्षरशः मस्त पतंग उडवत आहेत पोरं. कारण एक काल सॅटरडे मिळाला, आज संडे, आणि मला वाटतं उद्याला पण सुट्टी आहे. तर असे कंटिन्यूमध्ये सुट्ट्या असल्याने पोरांचा बाहेर पूर्ण दंगाच असतो. आणि उद्याला पण छान सगळीकडे पतंग. आमच्याकडे जनरली संक्रांतीच्या दिवशी मॉर्निंगला पोहे बनवले जातात, म्हणजे स्वयंपाक नसतो त्या दिवशी, सकाळी पोहे असतात. आत्ता जे निघतात ना, जे जसं आता गाजर झालं, गाजरचा हलवा असतो, शेतामध्ये शेंगा असतात तुळीच्या, तर त्या उकडून खाल्ल्या जातात. त्याच्यानंतर मटरच्या शेंगा तव्यावर असं थोडंसं ऑइलमध्ये फ्राय करून ते खातात. आणि त्याच्यानंतर तिळगुळ किंवा आता संक्रांतीसाठी जे पण काही बनवतो आपण तेच. तर असंच असतं मॉर्निंगला संक्रांतीच्या दिवशी, हे सगळं खाल्लं जातं. त्या दिवशी जेवण नसतो, कारण हे जे आता निघतं ना संक्रांतीच्या दिवसांमध्ये, जे पण काही व्हेजिटेबल्स निघतात या सीजनमध्ये, ते पण कुठे ना कुठे आपल्या बॉडीसाठी खूप एक प्रोटीनयुक्त पदार्थ असतात. त्याच्यामुळे आधीपासून हे सगळ्या परंपरा चालत आहेत. मध्यामध्यात जसे फेस्टिवल येत असतात ना, तर हे कुठेतरी एक आपल्याला उत्साह देऊन जातात, एक नाविन्य देऊन जातात. प्रत्येक फेस्टिवल, आपल्या इंडियामधला प्रत्येक फेस्टिवलमध्ये काहीतरी त्यांची अशी एक खासियत आहे प्रत्येक फेस्टिवल, की प्रत्येक फेस्टिवलचं एक ठरलेला पदार्थ आहे. आणि तो पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे आणि तो आजही फॉलो केला जातो. सो चांगलं वाटतं मध्यामध्ये असे फेस्टिवल येतात. आता या वर्षाचा सगळ्यात पहिला फेस्टिवल म्हणजे संक्रांतच येतो. सो मी पण थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे. आमच्याकडे एक असे काळे मडक्यांची पूजा करतात छोट्या छोट्या, तर ती आमच्याकडे नाही केली जात. नॉर्मल असं फक्त जे पण काही धान्य आता यामध्ये या सीझनमध्ये जे निघतात ते जनरली देवासमोर वाहिले जातात. तर आता जवळपास 6:15 झाले तर मी झोपली आहे, ती आज दिवसभर झोपली नाही आहे. आम्ही पण थोडंसं आज म्हणजे कामामध्येच होतो. बघू आता उद्या संक्रांतचं काय होतं. सो आज आहे नेक्स्ट डे आणि अन्वीला रात्री थोडंसं 2 दिवस झालं खोकला येतो आहे मॉर्निंगला, तर तिला आम्ही नेबुलायझर लावत आहोत आता. नेबुलायझर
हे बघ.